माझं बाळ रात्रभर करत असतं. माझ्या बाळाला सारखा गॅस होतो. किती औषधं पाजली, ढेकर काढला तरी बाळ सारखं रात्रभर रडत असतं. तर पॅरेंट्स बाळ जन्मल्यानंतर साधारण 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान बाळाच्या पोटामध्ये गॅस मूव्ह करत असतो आणि हा अवेअरनेस बाळांमध्ये येत असतो. अवेअरनेसची ही फिलिंग बाळासाठी नवीन असते. सो बाळ या फिलिंगला रेजिस्ट करत असतं आणि त्यामुळे बाळ सतत रडत असतं किंवा दूध पित नाही. काही दिवसानंतर बाळाला हे अंगवळणी पडू लागतं. त्याला समजू लागतं की प्रत्येक फिलिंगनंतर ही फिलिंग येणार आहे आणि हे नॉर्मल आहे. साधारण 15 दिवसापासून हे कोलिक पेन चालू होतं आणि ते ग्रॅज्युअली 45 दिवसापर्यंत वाढू लागतं. अशा वेळेस बाळ गॅस पास करताना किंवा पॉटी करताना देखील रडू लागतं. नंतर हळूहळू बाळ या फिलिंगला सेटल होऊ लागतं आणि साधारण 3 महिन्यापर्यंत कोलिक पेन हे हळूहळू कमी होऊ लागतं. डॉक्टर, हे सर्व ठीक आहे, ही फिलिंग नवीन आहे, हे 45 दिवसापर्यंत वाढत जातं, नंतर हळूहळू कमी होतं, परंतु आत्ता बाळाला डिस्कम्फर्ट होत आहे, मग आत्ता बाळाला काय दिलं पाहिजे? तर पॅरेंट्स बाळ रडत असेल, बाळ किरकिर करत असेल, बाळाला गॅस होत असेल तर अशा वेळेस एक टमी टाईम तुम्ही बाळाला टमी टाईम देऊ शकता. 2 बाळाच्या नाभीच्या आजूबाजूला तुम्ही क्लॉकवाईज किंवा अँटी क्लॉकवाईज मसाज करू शकता. 3 बाळाच्या पायांची सायकलिंग मुवमेंट करून तुम्ही बाळाचा सायकलिंग मसाज करू शकता. 4 हिंग पेस्ट तुम्ही बाळाच्या नाभीच्या आजूबाजूला हिंग पेस्ट देखील लावू शकता. सध्या बाजारामध्ये हिंग रोल ऑन इझिली अवेलेबल आहेत, याचा तुम्ही वापर करू शकता. एवढ्याने देखील बाळ रडायचे थांबत नसेल तर अशा वेळेस तुमच्या बाळरोग तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. तुमचे डॉक्टर तुम्हाला काही ड्रॉप्स ॲडवाईस करतील, जे ड्रॉप्स तुम्हाला बाळाचा गॅस फॉरवर्ड मूव्ह करायला मदत करतील, जेणेकरून बाळाला रिलीफ मिळेल. आता तर बाळाला औषध दिलं, मसाज केला, सगळे उपाय केले, परंतु बाळ काय रडायचं थांबेना. मग अशा वेळेस तुम्ही बाळाला लॉंग ड्राईव्हला घेऊन जा. कोलिक पेन एक सेन्सेशन आहे. जेव्हा तुम्ही बाळाला दुसऱ्या सेन्सेशनने डिस्ट्रॅक्ट करता तेव्हा बाळाचं कोलिक पेन हे कमी येतं. बाळ त्याचं कोलिक पेन विसरून जातं. लक्षात ठेवा, when nothing else works, then distraction will always work for you. Thank you.